नमस्कार मित्रांनो, हे ठिकाण नेमकं कुठलं आहे माहीत नाही, मात्र यातील दृश्य प्रत्येक काळीच असलेल्या माणसाचे दृश्य हृदय पिळवटून टाकतील अशी घटना आहे। पक्षी हे निशब्द आहेत, मानवाला कोणतेही आव्हान देऊ शकत नाहीत, मानवासमोर ते हतबल आहेत। तर मित्रांनो, अशा या कृत्याला आळा बसला पाहिजे व पक्ष्याच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत। त्यांच्या निवारासाठी आपण वृक्ष लागवड केली पाहिजे। एकच सांगावेसे वाटेल, हे दृश्य बघून एकच म्हणावेसे वाटतंय, एक वटवृक्षाच्या फांद्या अस्ताव्यस्त त्याच्याच समोर छाटल्या जात असताना, तो छिन्न विछिन्न होत असताना तो विसरेल का हो या चिमणा चिमणीचं कावळ्याचं घरटं, एक एक काडी गोळा करून तयार केलेलं घरटं आधुनिक यंत्राच्या साहाय्याने फिरकावून दिलं त्या केविलवाण्या पिल्ला सकट, तर ते विसरतील का हो? प्रस्थापित जमिनीवरचं हे रोपटं उपटून लावू कदाचित, पण मुळासकट उपटून आलेल्या मातीचं काय? ती इतक्या सहजासहजी नाही झटकून टाकू शकत। अंकुर फुटत असताना कोवळे क्षमते कसे विसरतील? तर मित्रांनो, वृक्ष संवर्धन करा, प्राणी पक्षी वाचवा।